So in our last lecture, we have seen these two concepts, that the state shall not deny to any person equality before law or equal protection of law within the territory of India, and its explanation we have seen. Then we have seen Article 14 permits classification, but it prohibits class legislation. Now, today we are going to see the test of reasonable classification. So what are those tests? We will see here. Now, in this case, test of reasonable classification, uh, Article 14 says that uh, it forbids class legislation, and it does not forbids uh, reasonable classification of a person, objects, and transactions by the legislature for the purpose of achieving specific ends. Reasonable classification is allowed. Say for example, व पहिलीत शिकणारा मुलगा आहे, दुसरीत शिकणारा मुलगा आहे, तिसरीत शिकणारा मुलगा आहे, तर त्यांना त्या त्या वर्गातच बसवावं लागेल. अकॉर्डिंग टू देअर ओन माइंड त्यांना काय समजतं ते शिकवावं लागेल. तर क्लासिफिकेशन आपल्याला दिसलं तर इट डज नॉट फोरबिड रिझनेबल क्लासिफिकेशन. इथं रिझन प्लेज. रिझन काय आहे? एज्युकेशनल लेवल तुम्हाला बेसिक माहिती आहे का? जसं 11वी-12वी मध्ये आपण अभ्यास भरपूर करतो. कोणी मॅथ्स ग्रुप घेतं, कोणी बायो ग्रुप घेतं, आणि त्याच्यातनं आपल्याला माहित होतं ते क्लासिफिकेशन होतं, रिझनेबल क्लासिफिकेशन. त्याच्या मागे रिझन प्लेज ए बिग रोल. त्याचं ऑब्जेक्ट काय, त्याचं ट्रान्झॅक्शन्स काय, त्याच्यासाठी लेजिस्लेचर कशा पद्धतीने तयार करावं लागतं, हे स्पेसिफिक एंड्स आहे त्याचे, की त्या एंड पर्यंत पोहोचण्यासाठी. आता एंड काय आहे? तर पहिलीचा रिझल्ट किंवा फर्स्ट इयरचा रिझल्ट लागणे हे एंड पॉइंट आहे. पण त्याच्यासाठी जे प्रिपरेशन करावं लागतं, त्याच्यासाठी क्लासिफिकेशन ऑफ सब्जेक्ट केलेलं आहे. आपल्याला सब्जेक्ट क्लासिफाय करून दिलेलं आहे. तसं इथे आहे की रिझनेबल क्लासिफिकेशन ऑफ पर्सन्स, objects and transaction by the legislature for the purpose of achieving specific ends. Now it is further said that but such classification must not be arbitrary, artificial or evasive. Arbitrary, artificial or evasive म्हणजे ते नकली बनावट वाटलं नाही पाहिजे. ते सगळ्यांसाठी तितकंच इम्पॉर्टंट आहे की एका व्यक्तीला इम्पॉर्टंट आहे म्हणून तो लॉ बनवायचा आणि दुसऱ्या व्यक्तीला त्याचा फायदा होऊ नये याच्यासाठी काही लॉ बनवायचा. दिस इज नॉट सो. इट इज कॉल्ड arbitrary. It is called artificial or evasive. It must always rest upon some real substantial distinction bearing just and reasonable relation to the object sought to be achieved by the legislature. तर लेजिस्लेचर काय करतं की लॉज बनवतं, डिफरंट काइंड ऑफ लॉज बनवतं. तर ते क्लासिफाय होतं. इंजिनियर लोकांसाठी इंजिनिअरिंगचा लॉ आहे, सोल्जर्ससाठी मार्शल लॉ आहे, डॉक्टर्स लोकांसाठी मेडिकल काउन्सिलने तयार केलेला लॉ आहे. तर या सगळ्यांसाठी वेगवेगळा जो लॉ आहे, ऍडव्होकेटसाठी ऍडव्होकेट्स लॉ आहे. तर एक क्लासिफिकेशन केलेलं आहे पण रिझनेबल आहे. नाउ टू cope up with this all things, classification to be reasonable must fulfill the following two conditions. There are two conditions to fulfill this classification. आता ते दोन कंडिशन कोणते आहेत? नंबर 1, classification must be founded on intelligible differentia. आता हे वर्ड खूप महत्वाचं आहे, intelligible differentia, which distinguishes person or things that are grouped together from others left out of the group. आता इथे मी तुम्हाला जे एक्झाम्पल कालपासून देत आहे, मागच्या लेक्चर मध्ये सुद्धा आपण पाहिलं ना, आताही पाहिलं. एक्झाम्पल 12th and 5th स्टँडर्ड स्टुडंट, 5वीचा विद्यार्थी आणि 12वीचा विद्यार्थी एकच गोष्टीच्या बाबतीमध्ये सगळ्या परीक्षा देऊ शकत नाही. समजा 12वीचा पेपर दिला तर 5वीचा विद्यार्थी सोडू शकत नाही, पण 12वीचा विद्यार्थी 5वीचा पेपर कदाचित सोडू शकेल. मग हे जे आहे इंटेलिजिबल डिफरन्शिया, त्यांची बौद्धिक कॅपॅसिटी जी आहे ती जेवढी आहे त्या कॅपॅसिटी अनुसार त्यांना डिफरन्शिएट करता आलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट आहे, द डिफरन्शिया मस्ट हॅव रॅशनल रिलेशन टू द ऑब्जेक्ट सॉट टू बी अचिव्ड बाय द ऍक्ट. मग एखादा असा काही जर कायदा केला असेल तर ते डिफरन्शिया रॅशनल रिलेशन क्रिएट केलं पाहिजे त्यांनी, की त्या डिफरन्शियामध्ये असं रिलेशन आहे. आणि ते करण्यासाठी हे डिफरन्शिएट करणं अत्यंत गरजेचं आहे. Until you differentiate, you will not be able to see the people on a equal footing. 12वीच्या पोराला 12वीच्याच पोरांसोबत बसवावं लागेल, 5वीच्या पोराला 5वीच्याच पोरांसोबत बसवावं लागेल.
परीक्षेमध्ये त्यांना प्रश्न विचारताना त्यांच्या लेवलनेच प्रश्न विचारावे लागतील. जर इंजिनिअरिंगचा प्रश्न जर असेल आणि तो 5वीच्या विद्यार्थ्याला आपण विचारत असू, दॅट इज रॉंग. So classification must be founded on intelligible differentia, and the differentia must have rational relation to the object sought to be get achieved. Now the differentia, which is the basis of the classification, and the object of the act, they are two distinct things. What is necessary is that uh, there must be nexus between the basis of classification and the object of the act which makes the classification. आता या दोन्ही मध्ये कुठे ना कुठं कनेक्टिव्हिटी पाहिजे. नेक्सस मीन्स कनेक्टिव्हिटी, लिंक, ज्याला आपण म्हणतो साखळी, बांधिलकी असली पाहिजे, की एकीकडे इंटेलिजिया वापरतोय आणि एकीकडे क्लासिफिकेशन करतो ऑब्जेक्ट आहे. तर ऑब्जेक्टचं म्हणणं वेगळं आहे आणि इंटेलिजिबल डिफरन्शियाचं म्हणणं वेगळं आहे. अशा जर दोन गोष्टी करत असतील तर त्या चुकीच्या आहेत. There should be interlink between this in classification and the object, but they are having the object behind them. There is a nexus, there is a relationship between the basis of the things and the objects. म्हणून क्लासिफिकेशनच्या बेसिसमध्ये ऑब्जेक्ट आणि इंटेलिजिबल डिफरन्शिया या दोघांची कनेक्टिव्हिटी बऱ्याच ठिकाणी जे आपल्याला लिंकिंग. का क्लासिफिकेशन केलं आणि ऑब्जेक्ट काय आहे? आता मेडिकल फील्ड काढली, त्याचा ऑब्जेक्ट वेगळा आहे, की लोकांचा जीव वाचवणे, लोकांना ट्रीटमेंट देणे, याच्यासाठी ऑब्जेक्ट आहे त्यांचं. त्याच्यामध्ये पुन्हा परत स्पेशलायझेशन आहेत, जसं इंजिनिअरिंग मध्ये स्पेशलायझेशन आहे. पुन्हा चार्टर्ड अकाउंटंट्स आपण इकडे तयार होतो, टॅक्स कन्सल्टंट तयार होतात. या सगळ्यांच्या मागे काही ना काही ऑब्जेक्ट आहे आणि प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या सेक्टरमध्ये जाऊन अभ्यास करतो. सो देर इज अ ऑब्जेक्ट बिहाइंड वर्किंग ऑफ ईच अँड एव्हरीथिंग, अँड दॅट इज वाय दिस काइंड ऑफ क्लासिफिकेशन हॅज बीन मेड. So it is only when there is no reasonable basis for a classification that legislation making such classification and declares it as discriminatory. Discrimination जिथं आलं तो लॉ नाही, आणि जर तसा असेल तर त्याला डिस्क्रिमिनेटरी लॉ म्हणलेला आहे, आणि ज्युडिशरीने अशा लॉला स्ट्रिक डाऊन केलेला आहे, की जिथं डिस्क्रिमिनेशन येतं, एकाला चांगलं दुसऱ्याला वाईट, असा जो भाग आहे त्या डिस्क्रिमिनेशन मध्ये ही फॅक्ट इथे बसलेली आहे. सो दस द लेजिस्लेचर मे फिक्स द एज at which person shall be deemed to be competent to the contract between themselves, but not one will claim the competency. आता 18 वर्षाच्या खालची मुलं जी आहेत कॉम्पिटन्सी मागू शकत नाही, भले ते त्याच्यातले काही मुलं अशी आहेत की ते वयाच्या 9व्या 10व्या वर्षी परिपक्व आहेत. And that is why legislature is fixing the age to make the contract, and that age right now is 18 years to make the contract. तर तुमचं 18 वर्ष पूर्ण होऊन तुम्हाला 19 वर्ष लागावं लागतं, त्यावेळेस जाऊन आपला कॉन्ट्रॅक्ट फुलफिल होतो. सो फर्दर, नो कॉन्ट्रॅक्ट कॅन बी मेड टू डिपेंड अपॉन द स्टॅट्यूट और कलर ऑफ हेअर्स. स्टॅट्यूट और कलर ऑफ हेअर, सच ए क्लासिफिकेशन विल बी आर्बिट्ररी. इथे काय आहे की तुमचा स्किनचा कलर काय आहे, तुमच्या केसाचा कलर काय आहे, याच्यावर डिपेंड क्लासिफिकेशन होत नाही. तुम्ही काय वर्क करता याच्यावर डिपेंड होऊ शकतं. तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही इंजिनियर आहात, तुम्ही योगा सेक्टरमध्ये आहात, तुम्ही लॉ सेक्टरमध्ये आहात, तुम्ही डिझायनिंग सेक्टरमध्ये आहात, तुम्ही आर्किटेक्चर फील्डमध्ये आहात. तो फील्डवर डिपेंड किंवा ऑब्जेक्टवर डिपेंड जे आहे क्लासिफिकेशन असू शकतं, आणि त्या ऑब्जेक्टचं आणि त्या क्लासिफिकेशनचं काही रिलेशन असलं पाहिजे तरच ते होऊ शकतं. अदरवाईज नो कॉन्ट्रॅक्ट कॅन बी मेड डिपेंडिंग अपॉन द कलर ऑफ द हेअर or skin, whatever may be. Such classification is arbitrary. So here there is one case, Ramkrishna Dalmia versus Justice Tendulkar, AIR 1958, Supreme Court 538. In this particular case, it was observed by the court that a law may be constitutional even though it relates to a single individual if on account of special circumstances or reasons applicable to him and not applicable to others, that a single individual may be treated as a class by itself. आता एका व्यक्तीसाठी सुद्धा लॉ तयार होऊ शकतो, आणि तसं क्लासिफिकेशन जर असेल तर ते सुद्धा सुप्रीम कोर्टाने अलाउ केलेलं आहे. ही विल बी एबल टू गेट ऑल द बेनिफिट्स ऑफ दॅट गव्हर्नमेंट. पण आता इकडे जर आपण पाहिलं तर क्लासिफिकेशन मध्ये काय आहे,
की 58 वर्ष किंवा 60 वर्ष, काही काही जजेस वगैरे आहेत, हायकोर्ट जजेस किंवा सुप्रीम कोर्ट जजेस, त्यांना 65 वर्षापर्यंत काम करण्याची मुभा दिलेली आहे. But there are few people who are getting this more than that of 65, 75, 80, 87 years. Till this they are getting, so they are specialized person, extraordinary person, super extraordinary person for them. If any individual also there, then for such person a law may be get created. So it is said that the classification is founded based on intelligible differentia. So followed, if you have followed, please type followed in the chat box. Great.